ठाकरे ने कहा कि शरद पवार ने कभी शिवाजी महाराज का नाम नहीं लिया, जिस पर पूर्व मंत्री छगन भुजबल ने उन्हें जवाब दिया है। भुजबल ने कहा कि मैं शरद पवार के साथ 1991 से हूं। उन्होंने कई बार शिवाजी महाराज का नाम लिया है और शिवाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्र के दिल में है। जो ये उत्तर जाए ते पवार साहबाने राज ठाकरे साहबांना दिले, माझा आता परत विनंती आहे की ठीक आहे राजसाहेब, तुम्ही पण महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं तर सगळ्यांना बरं वाटेल, छत्रपतीचं नाव घ्या आणि फुले शाहू आंबेडकरांचं सुद्धा नाव आपल्या आपण जर कुठे कुठे जर बोललात काय तर ते अधिक चांगलं होईल। प्रबोधनकार ठाकरे जे आहेत आपण पाहिलं त्यांनी की त्यांनीसुद्धा जे आहे फुले शाहू आंबेडकरांच्याच विचारावर बरंच काम केलेलं आणि पुस्तकं त्यांची जी आहेत लिहिलेली जी आहेत जी माझ्या संग्रह मी वाचतो काम केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे सगळ्यांनाच घ्यायला सगळ्यांचे नाव बिघडतो कुठे आपल्याला काय। साथ ही आगे उन्होंने कहा कि शिवाजी महाराज ने राज्य क्रांति की, सबको साथ लेके आए, लेकिन शाहू फुले आंबेडकर इन्होंने भी कई बड़े सामाजिक कार्य किए हैं। मेरी राज ठाकरे से गुजारिश है कि उनका नाम भी ले लिया जाए तो अच्छा होगा। मी आज पवार साहेबांबरोबर 91 पासून आहे, 10, 20, 23, 32, 33 वर्ष झाले। अनेक वेळेला जे आहे शिवाजी महाराजांचं नाव ते घेतात, त्यांच्या इतिहासाची उजळणी सुद्धा करतात, पण राज ठाकरे यांनीच पवार साहेबांची एक प्रकट मुलाखत घेतली होती आणि त्या प्रकट मुलाखतीमध्ये हा प्रश्न राज ठाकरे यांनी पवार साहेबांना विचारला होता। त्यावेळेला पवार साहेबांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज तर सर्व महाराष्ट्राचेच आहेत, असा एकही घटक नाही को छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्याच्या मनात आदर नाही असा घटक नाही। पण त्यानंतर जे आहे राज्यामध्ये वेगवेगळ्या अनेक जे काही समाजसुधारक होऊन गेले विशेषतः, आणि त्यांनी ज्या काही व्यथा समाजाच्या व्यथा, शिवाजी महाराज हे सर्वव्यापी होते म्हणजे त्यांनी राज्यक्रांती केली, सगळ्यांना बरोबर घेतलं, सर्व समाजांना बरोबर घेतलं, पण फुले शाहू आंबेडकरांनी जे आहे सामाजिक क्रांतीमध्ये फार मोठं काम केलं। आणि म्हणून पवार साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की या सर्व महाराष्ट्राला एकत्रित ठेवण्यासाठी। आगे उन्होंने हंसते हुए बोला कि बीच में 2-3 दिन शरद पवार के पार्टी अध्यक्ष पद से इस्तीफा वाले मामले में टीवी पर एनसीपी के कई चेहरे देखने को मिले, लोगों को भी अच्छा लगा, रोज विवाद देखने से बेहतर कुछ नया देखने को मिला है। कई मंत्री इथे राहिले असते, त्यांनी निर्णय घेतला असता, आपल्याकडे मोबाईल आहेत, आपल्याकडे व्हिडिओ कॉल आहेत, निर्णय घेता आले असते ना, परंतु निर्णय होत नाही। महाराष्ट्रात आले तो त्याच्या विरुद्ध, तो त्याच्या विरुद्ध, तो त्याच्या विरुद्ध, उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध, उद्धव ठाकरे त्यांच्या विरुद्ध, हे असंच सगळं चाललेलं आहे ना। मी तर पवार साहेबांना म्हटलं की म्हणजे मग गमतीनं त्यांच्यासमोर की म्हटलं हे जे पवार साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर हे 2-3 दिवस जे मध्ये गेले त्याच्यामध्ये म्हणजे आम्हा एनसीपी लोकांचे सुद्धा जे आहेत मुखवटे म्हणजे दर्शन व्हायला लागलं टीव्हीमध्ये, पवारसाहेब दिसायला लागले, आम्ही दिसायला लागलो, आणि लोकांना पण बरं वाटलं की अरे बरं झालं, तेच तेच दिल्लीचे चेहरे, तेच तेच महाराष्ट्रातले चेहरे, तेच तेच भांडणं, याच्यापासून काहीतरी नवीन पाहायला मिळत आहे गमतीचा भाग म्हणून। पण सांगण्याचा दुसरा भाग असा आहे की एरवी मग तेच चालत आहे ना, एकमेकाची उणे दुनिये काढण्याचं काम, तसं काय तर लोकांनी काय पाहायचं आणि काय बोलायचं यांच्या बाबतीत।